विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी या सब्जेक्टमधील चॅप्टर नंबर 1 इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप अँड पार्टनरशिप फायनल अकाउंट्स या चॅप्टरमधील इम्पॉर्टंट आयटम्स अँड ॲडजस्टमेंट्स विथ देअर इफेक्ट्स पार्ट 1 बघणार आहोत. मागच्या 4 लेक्चर्समध्ये आपण 4 प्रॉब्लेम सोडून घेतले. अभ्यास करण्यासाठी कितीही प्रॉब्लेम सोडवले तरी त्यामध्ये समानता असते. काही घटक काही ॲडजस्टमेंट सारख्या असतात. म्हणून आपण काही मोजके 4-5 प्रॉब्लेम पूर्ण सोडवावे. नंतर पुढील प्रॉब्लेम्समधील नवीन आयटम्स कोणता आहे, नवीन ॲडजस्टमेंट कोणती आहे आणि त्यांचे इफेक्ट्स काय होतात, पोस्टिंग कोणत्या ठिकाणी होते यासंबंधी आपण माहिती विचारात घ्यावी आणि ते चांगल्या पद्धतीने समजून घ्यावे. म्हणून आज आपण ही पद्धत अवलंबूया. तर इम्पॉर्टंट आयटम्स आणि ॲडजस्टमेंट बघूया आता. तर प्रथमतः एक ट्रायल बॅलन्स मी तुम्हाला 31 मार्च 2019चा विचारात घेतलेला आहे, तो समजून देत आहे. तर त्या ट्रायल बॅलन्समध्ये पहिला आयटम आहे 10% इन्व्हेस्टमेंट, ॲडव्हर्टाइजमेंट दिली आहे, रेंट दिले, त्यानंतर 10% बँक लोन दिलेलं आहे. तर हे जे आयटम्स दिलेले आहेत हे आयटम्सच्या पुढे किंवा ब्रॅकेटमध्ये काही एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे. याचा अर्थ ह्या हिडन ॲडजस्टमेंट्स होईल. मग नंतर खाली आपणास काही ॲडजस्टमेंट दिलेले आहे. आता आपण क्रमाक्रमाने एक आयटम आणि ॲडजस्टमेंट विचारात घेऊ. फर्स्ट आयटम आहे 10% इन्व्हेस्टमेंट्स. काही वेळेस आपणास 10% गव्हर्नमेंट बॉन्ड्स, 8% डिबेंचर्स वगैरे अशी माहिती देतात आणि ब्रॅकेटमध्ये कधी परचेस केलेलं आहे ते देखील सांगतात. परंतु या प्रॉब्लेममध्ये 10% इन्व्हेस्टमेंट आणि ब्रॅकेटमध्ये परचेस ऑन वगैरे असं काही म्हटलेलं नाही आहे. मग अशा वेळेस आपण काय करावं, जेव्हा ब्रॅकेटमध्ये डेट दिली असेल तर त्या डेटपासून, परचेस डेटपासून तर 31 मार्चपर्यंत जो पिरियड येईल त्या पिरियडसाठी आपण इंटरेस्ट चार्ज करावे. इन्व्हेस्टमेंटवरील इंटरेस्ट हे इन्कम असते. आता बघू आपण 10% इन्व्हेस्टमेंट ब्रॅकेटमध्ये काही म्हटलेलं नाही. याचाच अर्थ इंटरेस्ट चार्ज करताना 1 इयरचे इंटरेस्ट चार्ज करावे. मग बघू आता ॲडजस्टमेंटमध्ये 10% इन्व्हेस्टमेंट विचारात घ्यावे. वर्किंग नोट बघा. इंटरेस्ट ॲक्रूड ऑन इन्व्हेस्टमेंट 10% इज इक्वल टू 20,000 मल्टिप्लाइड बाय 10/100 इज इक्वल टू कॅल्क्युलेशन केल्यास 2,000 रुपीज येतील. मग हे इंटरेस्ट जे आहे इन्व्हेस्टमेंटवरील ते असेटला नोंदवू आपण. प्रथमतः 10% इन्व्हेस्टमेंट 20,000 प्लस ॲक्रूड इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंट और इंटरेस्ट रिसिएबल 2,000, टोटल 22,000. मग हे इन्कम असल्यामुळे आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला याची नोंद करूया. बाय इंटरेस्ट ॲक्रूड और रिसिएबल ऑन इन्व्हेस्टमेंट 2,000. मग अशा प्रकारे आपण हे 10% इन्व्हेस्टमेंट समजून घेतलेलं आहे. त्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट पेड फॉर 9 months 4,500. या ठिकाणी बघा की ॲडव्हर्टाइजमेंट जी पेड केलेली आहे ती 9 monthsसाठी. अशा परिस्थितीमध्ये आपण विचार करावा की अकाउंटिंग इयर किंवा फिनान्शियल इयर हे 12 months समजावे आणि ह्या 12 monthsपेक्षा जर कमी महिन्यांचा एक्सपेंडिचर केलेला असेल तर जेवढे महिने कमी असतील तेवढ्या महिन्याचा एक्सपेंडिचर हा आउटस्टँडिंग समजावा. आणि जर 12 monthsपेक्षा जास्त पिरियडसाठी जर एखादा एक्सपेंडिचर केलेला असेल तर जेवढा पिरियड एक्स्ट्रा असेल किंवा पुढील पिरियड असेल तेवढ्या पिरियडचा एक्सपेंडिचर हा प्रीपेड किंवा पेड इन ॲडव्हान्स समजावा. मग बघा ॲडव्हर्टाइजमेंट ही 9 monthsची आहे. याचा अर्थ 3 monthsची ॲडव्हर्टाइजमेंट ही आउटस्टँडिंग होय. टोटल ॲडव्हर्टाइजमेंट ही 4,500 9 monthsसाठी पेड केलेली आहे. म्हणून वर्किंग नोटमध्ये बघा ॲडव्हर्टाइजमेंट आउटस्टँडिंग फॉर 3 months इज इक्वल टू 4,500 मल्टिप्लाइड बाय 3/9. 3 महिन्याची आउटस्टँडिंग आहे आणि 9 महिन्याची टोटल पेड केलेली आहे. म्हणून 3/9 इज इक्वल टू 4,500 मल्टिप्लाइड बाय 1/3 इज इक्वल टू 1,000
1500, याचाच अर्थ ॲडव्हर्टाइजमेंट 3 महिन्याची ही 1500 आउटस्टँडिंग होय. म्हणून पोस्टिंग करूया आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला. टू ॲडव्हर्टाइजमेंट 4500, ॲड आउटस्टँडिंग फॉर 3 months 6000. नंतर सेकंड इफेक्ट होणार, आउटस्टँडिंग असल्यामुळे बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला आउटस्टँडिंग ॲडव्हर्टाइजमेंट 1500. नेक्स्ट आयटम दिला आपणास, रेंट पेड फॉर 13 months 26,000. मग या ठिकाणी बघा 12 monthsपेक्षा 1 month रेंट हे एक्स्ट्रा पेड केलेलं आहे. मग हे पेड इन ॲडव्हान्स किंवा प्रीपेड होय. मग वर्किंग नोट करूया आपण की प्रीपेड रेंट फॉर 1 month इज इक्वल टू 20,000 मल्टिप्लाइड बाय 1/13 इज इक्वल टू कॅल्क्युलेशन केल्यास 2000 रुपीज हे रेंट प्रीपेड होय किंवा पेड इन ॲडव्हान्स होय. मग याचा इफेक्ट करणार आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला. टू रेंट 26,000 लेस प्रीपेड फॉर 1 month 2000 इज इक्वल टू 24,000. आणि सेकंड इफेक्ट होणार, हे प्रीपेड असल्यामुळे बॅलन्स शीटच्या असेट साईडला रेंट प्रीपेड 2000. अशा प्रकारे आपण या ठिकाणी एखादा खर्च आउटस्टँडिंग कसा येतो आणि प्रीपेड कसा असतो हे आपण बघितलं. नंतर पुढे बघा, क्रेडिट साईडला एक आयटम दिला आपणास, 10% बँक लोन WEF म्हणजेच विथ इफेक्ट फ्रॉम 1 July 2018. अमाऊंट आहे 8000. याचा अर्थ बँकेकडून 10% व्याजदराने 1 जुलै 2018 पासून कर्ज घेतलेलं आहे. मग आपण या ठिकाणी 10% हा इंटरेस्ट रेट आहे. या इंटरेस्ट रेटप्रमाणे व्याज इंटरेस्ट चार्ज करावं आणि पिरियड कसा विचारात घ्यावा, कधी कर्ज घेतला आहे तर 1 जुलै 2018. मग 1 July 18 to 31 March 19 हा पिरियड 9 monthsचा, म्हणून इंटरेस्ट विचारात घ्यावं 9 months. मग आता या ठिकाणी आपण वर्किंग नोट करूया. फिफ्थ वर्किंग नोट, 10% इंटरेस्ट आउटस्टँडिंग ऑन बँक लोन 9 months इज इक्वल टू 8000 मल्टिप्लाइड बाय 10/100. तर अशा प्रकारे कॅल्क्युलेशन केल्यास या ठिकाणी 800 मल्टिप्लाइड बाय 3/4 येणार इज इक्वल टू 200 मल्टिप्लाइड बाय 3 इज इक्वल टू 600. याचाच अर्थ बँक लोनवर इंटरेस्ट देणं आहे 600. मग याचा इफेक्ट करावा आपण बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला. 10% बँक लोन 8000, ॲड आउटस्टँडिंग इंटरेस्ट फॉर 9 months 600, टोटल 8600. आणि हे इंटरेस्ट देणं असल्यामुळे हा एक्सपेंडिचर होय, म्हणून त्याचा इफेक्ट होणार प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला. टू आउटस्टँडिंग इंटरेस्ट ऑन बँक लोन. नेक्स्ट आयटम बघू आपण. तर इथे पुढे आपणास परचेजेस दिलेत. परचेजेस आहेत 1,50,000 आणि परचेजेसच्या संबंधी आपणास क्रेडिट साईडला रिटर्न्स आउटवर्ड 2000 म्हणजे परचेस रिटर्न दिलेला आहे 2000. आणि त्याचप्रमाणे एक ॲडजस्टमेंट दिले आहे आपणास, गुड्स ऑफ ₹5,000 वेअर परचेस बट नो एंट्री वॉज फाउंड इन द बुक्स ऑफ अकाउंट. म्हणजे माल खरेदी केलेला आहे 5,000चा, परंतु परचेस बुकमध्ये त्याची नोंद झालेली आढळली नाही, म्हणजे याला समजावे अनरेकॉर्डेड परचेजेस. मग आपण क्रमाने या ठिकाणी ट्रेडिंग अकाउंटला नोंदी करूया. टू परचेजेस 1,50,000 आणि त्यातून लेस रिटर्न आउटवर्ड म्हणजेच परचेस रिटर्न मायनस करावे, ते आहे 2000. बॅलन्स शिल्लक राहिला 1,48,000. नंतर आपणास जी अनरेकॉर्डेड परचेजेसची ॲडजस्टमेंट दिली तर ती सोडूया. ॲड अनरेकॉर्डेड परचेजेस 5,000. मग ही अनरेकॉर्डेड परचेजची अमाऊंट आपण यामध्ये मिळवावी. मग 1,48,000 प्लस 5,000 इज इक्वल टू 1,53,000. हा एक पहिला इफेक्ट करावा. आणि सेकंड इफेक्ट बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला सन्ड्री क्रेडिटर्स 95,000, ॲड अनरेकॉर्डेड परचेजेस 5,000 इज इक्वल टू 1,00,000. अशा प्रकारे अनरेकॉर्डेड परचेजेसची अमाऊंट ही परचेजेसमध्ये मिळवावी, तसेच सन्ड्री क्रेडिटर्समध्ये ही अमाऊंट मिळवावी. नेक्स्ट आयटम दिला आहे आपणास ट्रायल बॅलन्समध्ये, रिटर्न इनवर्ड्स म्हणजे सेल्स रिटर्न. आणि सेल्स दिले आपणास 2,85,500. नंतर आपणास सेल्स संदर्भात आणखी एक ॲडजस्टमेंट दिलेली आहे.
ती म्हणजेच गुड्स ऑफ रुपीज 6,000 वेअर सोल्ड बट नो एंट्री वॉज मेड इन द बुक्स ऑफ अकाउंट. याचा अर्थ 6,000 रुपयाचा माल विकलेला आहे परंतु त्याची पुस्तकामध्ये नोंद झालेली नाही. म्हणजेच या ठिकाणी याला अनरेकॉर्डेड सेल्स म्हणावे. अनरेकॉर्डेड सेल्स दिले आपणास 6,000. या ठिकाणी ह्या अनरेकॉर्डेड सेल्सचा संबंध हा सेल्सशी त्याचप्रमाणे डेटरशी येत असतो. डेटरच्या संदर्भात आपणास बिल्स रिसिवेबलची ॲडजस्टमेंट दिलेली आहे, तसंच बॅड डेट्स आणि आरडीची ॲडजस्टमेंट दिली आहे. मग आपण डेटरची ॲडजस्टमेंट सोडवताना डेटरच्या संबंधी आधी ज्या ॲडजस्टमेंट असतील त्या आपण विचारात घ्याव्या. म्हणून सेल्सच्या बाबतीत आपण नंतर विचार करूया. प्रथमतः आपणास जी बिल्स रिसिवेबलची ॲडजस्टमेंट दिली आहे सेकंड की बिल्स रिसिवेबल इन्क्लुडेड डिसऑनर बिल ऑफ रुपीज 3,000. अशा वेळेस आपण या ॲडजस्टमेंटचा इफेक्ट करावा, तो म्हणजेच बॅलन्स शीटच्या असेट साईडला बिल्स रिसिवेबल मायनस बिल्स रिसिवेबल डिसऑनर आणि डेटरच्या अमाऊंटमध्ये ही रक्कम ॲड करावी. म्हणून बघा की बिल्स रिसिवेबल 13,000 लेस बिल्स रिसिवेबल डिसऑनर 3,000 आणि बॅलन्स outer column 10,000. Next, sundry debtors 1,32,800 add bills receivable dishonor 3,000 total 1,35,800. मग ही बिल्स रिसिवेबलची ॲडजस्टमेंट सोडवल्यानंतर मग आपण सेल्सचा विचार करूया. मग सेल्स दिलेले आपणास 2,85,500 लेस रिटर्न इनवर्ड्स 5,000 आणि मग बॅलन्स शिल्लक राहील 2,80,500 ॲड अनरेकॉर्डेड सेल्स 6,000 आणि टोटल येणार 2,86,500. अशा प्रकारे आपण सेल्सचा विचार करावा. प्रथम सेल्स मायनस रिटर्न ॲड अनरेकॉर्डेड सेल्स. मग अनरेकॉर्डेड सेल्सचा सेकंड इफेक्ट आपण विचारात घ्यावा, तो म्हणजेच डेटरच्या अमाऊंटमध्ये ही अमाऊंट ॲड करावी. म्हणून क्रमाने बघा, सन्ड्री डेटर्स 1,32,800 ॲड बिल्स रिसिवेबल डिसऑनर 3,000 टोटल 1,35,800 ॲड अनरेकॉर्डेड सेल्स 6,000 आणि टोटल 1,41,800. मग यानंतर आपणास ॲडजस्टमेंटमध्ये बॅड डेट्स रिटर्न ऑफ करण्यास सांगितलेले आहे 1,800. हे बॅड डेट्स न्यू समजावे. लेस बॅड डेट्स न्यू 1,800 बॅलन्स शिल्लक राहील 1,40,000. तसेच आपणास याच ॲडजस्टमेंटमध्ये डेटर्सवर 5% RDD चार्ज करण्यास सांगितलेलं आहे. मग हा RDD आपण बॅड डेट्स मायनस केल्यानंतर चार्ज करावा. मग 5% RDD 1,40,000 वर येणार 7,000 बॅलन्स शिल्लक राहणार 1,32,000. नंतर या संदर्भात आपण वर्किंग नोट केलेली आहे. 5% RDD on debtors is equal to 1,40,000 multiplied by 5/100 is equal to 7,000. मग या ठिकाणी बॅड डेट्स न्यू आणि बॅड डेट्स RDD आपण चार्ज केलेले आहे. मग RDDची नोंद करताना एक फॉर्म्युला आपण विचारात घ्यावा. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला टू RDD. मग ट्रायल बॅलन्समध्ये आपणास एक आयटम दिलेला आहे, तो म्हणजेच बॅड डेट्स 1,000. या ट्रायल बॅलन्समधील बॅड डेट्स हे ओल्ड समजावे. तसेच ट्रायल बॅलन्समध्ये क्रेडिट साईडला आपणास RDD इन ब्रॅकेट रिझर्व फॉर डाऊटफुल डेट्स ऑन डेटर्स दिलेले 1,800. मग हे RDD ओल्ड समजावे. मग आता या ठिकाणी आपण हा फॉर्मॅट असा वापरावा. टू RDD बॅड डेट्स ओल्ड 1,000 ट्रायल बॅलन्समधील ॲड बॅड डेट्स न्यू 1,800 ॲडजस्टमेंटनुसार ॲड RDD न्यू 7,000 ॲडजस्टमेंटनुसार. या तिन्ही अमाऊंटची टोटल करावी 9,800 आणि त्यातून ट्रायल बॅलन्समधील लेस RDD ओल्ड क्रेडिट साईडला दिलेला मायनस करावा 1,800 बॅलन्स शिल्लक राहील 8,000. जर या तिन्ही अमाऊंटपेक्षा RDD ओल्डची अमाऊंट जास्त असेल तर हा फॉर्म्युला क्रेडिट साईडला उलट वापरावा. म्हणजेच बाय RDD ओल्ड मायनस बॅड डेट्स ओल्ड बॅड डेट्स न्यू RDD न्यू. अशा प्रकारे आपण डेटर्स सेल्स आणि त्यावरील ॲडजस्टमेंटचा विचार केलेला आहे. त्यानंतर पुढचा आयटम दिलेला आहे आपणास, तो म्हणजे स्टॉक 1 एप्रिल 2018 70,000. याचाच अर्थ हा ओपनिंग स्टॉक होईल. हा ओपनिंग स्टॉक आपण
ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला नोंदवावा टू ओपनिंग स्टॉक 70,000. नंतर याचा सेकंड इफेक्ट होणार नाही. नंतर ट्रायल बॅलन्समधील क्रेडिट आयटम बघू. आता सेल झालेला आहे, रिटर्न आउटवर्ड घेतलेला आहे, आपण सन्ड्री क्रेडिटर्सचा विचार केलेला आहे, 10% बँक लोन ही ॲडजस्टमेंट देखील सोडवलेली आहे. त्यानंतर RDD रिझर्व्ह फॉर डाऊटफुल डेब्ट्स हा RDD ओल्ड देखील आपण नोंदवलेला आहे. त्यानंतर आयटम दिला आहे आपणास कमिशन प्री रिसिव्ड, म्हणजेच यालाच कमिशन रिसिव्ड इन ॲडव्हान्स, म्हणजेच हे इन्कम रिसिव्ड इन ॲडव्हान्स हे ट्रायल बॅलन्समध्ये दिलेलं आहे. मग ट्रायल बॅलन्समध्ये दिलेल्या आयटमचा एकाच ठिकाणी विचार करावा, एकाच ठिकाणी पोस्टिंग करावी. मग याची नोंद होणार ती म्हणजेच बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला कमिशन प्री रिसिव्ड ऑर कमिशन रिसिव्ड इन ॲडव्हान्स 800. जर ॲडजस्टमेंटमध्ये जर इन्कम रिसिव्ड इन ॲडव्हान्स असेल तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला संबंधित इन्कममधून ही अमाऊंट मायनस करावी आणि सेकंड इफेक्ट बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला करावा. मग आपण ट्रायल बॅलन्समधील हे सर्व आयटम विचारात घेतलेले आहेत, नोंदी केलेल्या आहेत. त्यानंतर आता ॲडजस्टमेंटमध्ये ज्या ॲडजस्टमेंटचा आपण विचार केलेला नाही त्या विचारात घेऊ. पहिली ॲडजस्टमेंट आहे दी क्लोजिंग स्टॉक इज व्हॅल्यूड ॲट ₹40,000. क्लोजिंग स्टॉकची अमाऊंट दिलेली आहे आपणास 40,000. एखाद्या उदाहरणामध्ये आपणास दी क्लोजिंग स्टॉक इज व्हॅल्यूड मार्केट प्राईस आणि कॉस्ट प्राईस अशा दोन्ही प्राईस दिलेल्या असतात. तेव्हा दोन्ही प्राईसपैकी जी प्राईस कमी असेल विच एवर लेस ती प्राईस ती अमाऊंट आपण क्लोजिंग स्टॉकची विचारात घ्यावी. मग या ठिकाणी क्लोजिंग स्टॉकची अमाऊंट 40,000 दिलेली आहे. मग या क्लोजिंग स्टॉकचा इफेक्ट आपण करणार प्रथमतः ट्रेडिंग अकाउंट क्रेडिट साईडला बाय क्लोजिंग स्टॉक 40,000 आणि सेकंड इफेक्ट करणार तो म्हणजेच बॅलन्स शीटच्या असेट साईडला क्लोजिंग स्टॉक 40,000. त्यानंतर मग पुढची ॲडजस्टमेंट बघू आपण. गुड्स ऑफ ₹8,000 डिस्ट्रॉयड बाय फायर अँड इन्शुरन्स क्लेम ॲडमिटेड क्लेम ऑफ ₹6,000 ओनली. मग माल जळालेला आहे एकूण 8,000चा आणि इन्शुरन्स कंपनीने रक्कम मंजूर केलेली आहे, क्लेम मंजूर केलेली आहे 6,000. मग अशा वेळेस आपण माल किती जळालेला आहे तो विचारात घ्यायचा. माल 8,000चा जळाला आणि इन्शुरन्स कंपनीकडून क्लेम म्हणजे नुकसान भरपाई किती मिळाली तर 6,000. जळालेल्या मालापैकी 6,000 अमाऊंट ही कंपनीकडून मिळाली. याचा अर्थ ₹2,000 इन्शुरन्स कंपनीकडून नुकसान भरपाई मिळालेली नाही. जेवढी नुकसान भरपाई मिळत नाही त्या अमाऊंटला लॉस ऑन फायर समजावे. मग आपण इफेक्ट काय करावे तर प्रथमतः ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय गुड्स डिस्ट्रॉयड बाय फायर 8,000 नोंद करावी. नंतर बॅलन्स शीटच्या असेट साईडला इन्शुरन्स क्लेम 6,000 नोंद करावी आणि नंतर जेवढी अमाऊंट आपणास कंपनीकडून मिळत नाही त्याला लॉस बाय फायर समजावे. म्हणून टू लॉस बाय फायर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला 2,000 अशी नोंद करावी. त्यानंतर आपणास एक ॲडजस्टमेंट शेवटची दिलेली आहे की गुड्स ऑफ ₹3,000 डिस्ट्रीब्युटेड ॲज फ्री सॅम्पल्स, म्हणजे 3,000 रुपीजचा माल हा ॲडव्हर्टाइजमेंट म्हणून फ्री सॅम्पल्सच्या स्वरूपामध्ये डिस्ट्रीब्यूट केलेला आहे, वाटलेला आहे. मग अशा वेळेस जे फ्री सॅम्पल्स असतात त्या ॲडजस्टमेंटची नोंद ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय गुड्स डिस्ट्रीब्युटेड ॲज फ्री सॅम्पल म्हणून करावी. म्हणून बाय गुड्स डिस्ट्रीब्युटेड ॲज फ्री सॅम्पल्स 3,000 आणि सेकंड इफेक्ट हा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला टू ॲडव्हर्टाइजमेंट फ्री सॅम्पल्स 3,000. या ठिकाणी हे दोन्ही आयटम मी वेगवेगळे मुद्दाम दाखवलेले आहे की तुमच्या हे आउटस्टँडिंग अमाऊंट लक्षात यावी आणि स्वतंत्र फ्री सॅम्पलची ॲडजस्टमेंट समजावी, यासाठी हे वेगवेगळे आयटम घेतलेले आहेत. जर समजा ही आउटस्टँडिंगची ॲडजस्टमेंट नसते तर आपण डायरेक्ट टू ॲडव्हर्टाइजमेंट पूर्वीची अमाऊंट प्लस फ्री सॅम्पल्स ॲड करून दोन्ही अमाऊंट बाहेर घेतल्या असत्या. तर अशा प्रकारे आपण आजच्या या उदाहरणामध्ये महत्त्वाचे आयटम्स आणि ॲडजस्टमेंट्स व त्यांच्या नोंदी याचा विचार केलेला आहे. पुढच्या लेक्चर्समध्ये आपण पुढील काही आयटम्स आणि ॲडजस्टमेंट याचा अभ्यास करूया. तर आजचा व्हिडिओ आपणास जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर स्टुडंट्सला शेअर करा. आपलं ज्ञान इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ओके, गुड डे.